ब्रेकिंग न्यूज आहे, भुजबळांना प्रचारापासून दूर ठेवल्याचा महायुतीला फटका बसलाय का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. भुजबळांना सहभागी न केल्यानं ओबीसी समाज नाराज होता अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर चंद्रपूर वगळता भुजबळांची राज्यामध्ये एकही सभा झालेली नाही ओबीसींच्या नाराजीचा. बारामतीमध्ये सुनेत्र पवार यांनाही फटका बसला का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बारामतीमध्ये भुजबळांना प्रचारापासून दूर ठेवण्यात आलं होतं, त्यांना लांब ठेवलं होतं आणि त्याचा फटका कुठेतरी महायुतीला बसलेला आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण काल जे लोकसभेचे निकाल आले त्याच्यामध्ये बरीचशी तफावत दिसून आलेली आहे. महायुतीला मोठा फटका बसलाय, महायुतीच्या जागा कमी झाल्यात. आणि जर आपण प्रचाराचे जे काही दृश्य आहे ते बघितली तर त्याच्यामध्ये भुजबळ कुठेही दिसत नव्हते. एक दोन सभा सोडल्या तर त्यांची हजेरी कुठेही पाहायला मिळाली नाही आणि त्यांना प्रचारापासून दूर ठेवल्याची एक चर्चा ही रंगलेली होती आणि त्याचा फटका कुठेतरी महायुतीला बसल्याची चर्चा आता निकालानंतर सुरू झाली आहे. बारामती, शिरूर, बीड, अहमदनगर, नाशिकसह इतर लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तर धनगर समाजाचं नेतृत्व करणारे गोपीचंद पडळकर यांनीही भुजबळ यांची भेट घेतली होती. दरम्यान राज्यातील महत्वाच्या नेत्यांनी भुजबळांची भेट घेत बंद दाराआड चर्चा केलेली होती. त्यामुळं भुजबळांना जे दूर ठेवलं गेलं प्रचारापासून त्याचा कुठेतरी फटका महायुतीच्या उमेदवारांना बसलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.